नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती आज बोलणार आहोत. प्रथमतः मी तुमचं सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपणास माहितीच आहे की महाविद्यालयाने कालच SY आणि TY ॲडमिशन रिमाइंडर नोटीस काढलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक वर्ष 2021 आणि 2022 SY BA BCOM BSc आणि TY BA BCOM BSc BBA BCA या वर्गांमध्ये ॲडमिशन घेतलेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठीची ही महत्त्वाची नोटीस आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपणास माहितीच आहे की आपलं कॉलेज हे जून जुलैमध्ये साधारणपणे सुरू झालेलं आहे आणि साधारणपणे 6 महिन्याचा कालावधी संपून गेलेला आहे आणि आता आपण साधारणपणे 21 नोव्हेंबर 2021 पासून आपल्या सेमेस्टर एंडच्या एक्झाम सुरू होणार आहेत. सेमेस्टर 3 आणि सेमेस्टर 5 या दोन सेमेस्टरच्या एक्झामिनेशन सुरू होणार आहेत. आणि तरीही असं निदर्शनास आलेलं आहे की SY आणि TY पास झालेल्या परंतु त्यांनी ॲडमिशन न घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या खूप प्रमाणात दिसून येत आहे. तर याच्यावर एक उपाययोजना किंवा याच्यावरती एक मार्ग म्हणून महाविद्यालयाने 2 दिवसापूर्वीच किंवा कालच SY TY BA BCOM BSc BBA BCA या वर्गामध्ये ॲडमिशन न घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या मागणीनुसार, त्यांच्या पालकांनी किंवा विद्यार्थ्यांनी केलेल्या मागणीनुसार किंवा सूचनेनुसार किंवा विनंतीनुसार आपण साधारणपणे काही कालावधी आपण त्यांना ॲडमिशनसाठी देत आहोत. त्याचा आपण या व्हिडिओमध्ये आवर्जून विचार करणार आहोत. तर माझी अशा सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की हा व्हिडिओ आपण अवश्य आणि शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काही सूचना दिल्या जाणार आहेत आणि त्या सूचनांचं पालन तुम्हाला करायचं आहे. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक विनंती करू इच्छितो. जर आपण या चॅनलमध्ये नवीन असाल, अजूनही आपण हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल, तर माझी सर्वांना विनंती आहे की माझं हे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारच्या सूचना, अशा प्रकारचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. या चॅनलच्या माध्यमातून मी बऱ्याच गोष्टीवरती व्हिडिओज बनवत असतो, आपणापर्यंत माहिती देत असतो. जसे की तुमचं करिअर असेल, करिअर ऑपॉर्च्युनिटीज असतील, जॉब्स असतील, पुन्हा वेगवेगळे विषय असतील, त्याप्रमाणे तुमच्या रिसर्चच्या ॲक्टिव्हिटीज असतील, या संदर्भात व्हिडिओज मी बनवत असतो आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर असं हे माझं अकॅडमिक इन्साईट नावाचं यूट्यूब चॅनल आहे, जे माझं ऑफिशियल यूट्यूब चॅनल आहे. ते चॅनल आपण सबस्क्राईब करावं अशी मी आपण सर्वांना विनंती करतो. तसेच खाली दिसणारा बेल आयकॉन जर तुम्ही प्रेस केलात तर तुम्हाला अशा प्रकारच्या व्हिडिओच्या, नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स आपोआप मिळत राहतील. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा हा व्हिडिओ. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास सूचना देऊ इच्छितो आहे, ज्यांनी SY TY BCOM ॲडमिशन घेतलेलं नाही, SY TY BCOM BA BBA BCA अशा वर्गांमध्ये ॲडमिशन घेतलेलं नाही, जे काही आपल्या महाविद्यालयामध्ये SY आणि TYचे वर्ग चालतात, अशा वर्गांमध्ये जर आपण अजूनही ॲडमिशन घेतलेलं नसेल तर तुमच्यासाठी हा शेवटचा कॉल आहे. तुम्हाला तुमचं शैक्षणिक वर्ष 2021 SY आणि TY तुमचं ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. त्यासाठी महाविद्यालयाने सवलत देण्यात आलेली आहे. तुमचा सर्वांचा विचार करून, आर्थिक परिस्थितीचा विचार करून, कोविड परिस्थितीचा विचार करून काही सवलत देण्यात आलेली आहे आणि या सवलतीचा वापर करून तुम्हाला तुमचं ॲडमिशन 18 नोव्हेंबर 2021 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला ते कम्प्लीट करायचं आहे, कन्फर्म करायचं आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी अजूनही SY आणि TY ॲडमिशन घेतलेलं नाही. जे काही आपल्या महाविद्यालयामध्ये कोर्सेस चालतात, BA BCOM BSc BBA BCA BO कोर्सेस जे आहेत, अशा प्रकारच्या कोर्सेसमध्ये SY आणि TY अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं नाही. त्यांच्यासाठी ही सेपरेट उपाययोजना किंवा तरतूद महाविद्यालयाने केलेली आहे. तुमचं ॲडमिशन 18 नोव्हेंबर 2021 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कम्प्लीट करायचं आहे आणि फीसुद्धा भरायची आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना माझी सूचना आहे, साधारणपणे 6 महिन्याचा कालावधी उलटून गेलेला आहे, महाविद्यालय सुरू झालेलं आहे, तुम्ही तुमचे लेक्चर्स केलेले आहात, तुमच्या युनिट टेस्ट दिलेल्या आहात, पण जर तुम्ही तुमचं ॲडमिशन कन्फर्म केलं नाही तर तुम्हाला तुमच्या शैक्षणिक नुकसानास सामोरे जावे लागेल. त्यासाठी माझी सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, विनंती आहे की तुमचं ॲडमिशन तुम्ही 18 नोव्हेंबर 2021 कन्फर्म करा आणि होणाऱ्या शैक्षणिक नुकसानापासून दूर राहा. जर तुम्ही तुमचं ॲडमिशन कन्फर्म केलं नाही तर होणाऱ्या शैक्षणिक नुकसानास तुम्ही स्वतः जबाबदार असाल. यामध्ये महाविद्यालयाचा किंवा विभाग प्रमुखाचा किंवा विभागाचा किंवा वैयक्तिक त्या शिक्षकाचा कुठलीही भूमिका असणार नाही, कुठलाही रोल असणार नाही, याची सर्व विद्यार्थ्यांनी अवश्य नोंद घ्यावी. तर विद्यार्थी मित्रांनो,
या व्हिडिओच्या माध्यमातून जो संदेश मी आपणास दिला तो मला वाटतंय आपणास आवडला असेल. आणि जर हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स आपोआप मिळत राहतील. सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांना, जास्तीत जास्त मित्रांना, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून त्यांचंही शैक्षणिक नुकसान होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा विसरू नका, जेणेकरून आम्ही येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारच्या व्हिडिओजमध्ये आवश्यक ते बदल करू आणि चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. भेटूयात मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.